कॅरोलिना ठाकूर कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते। चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं। आडेली येथील धान्य दुकानात धान्य वितरणावेळी बुधवारी सायंकाळी तांदूळाच्या पोत्यामध्ये चायनीज सदृश पदार्थ आढळून आल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे। दरम्यान याबाबत महसूल विभागाकडून त्वरित चौकशी होऊन संबंधित धान्य पुरवठादारावर कारवाई करावी अशी मागणी आडेली सोसायटीचे चेअरमन प्रकाश गडेकर यांनी केली आहे। गुरुवारी सकाळी गोव्याहून मुंबईकडे कराड मार्गे खासगी कंपनीची ट्रॅव्हल बस प्रवाशांना घेऊन निघाली होती। यावेळी चालकाचा बसवरील ताबा सुटल्याने बस पुलावरून थेट नदीच्या पात्रात कोसळली। सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसून किरकोळ जखमींना उपचारासाठी जवळच्या आरोग्य केंद्रात नेण्यात आले। कणकवलीत एलसीबी विभागाने चोरट्या दारू वाहतुकीवर पुन्हा धडक कारवाई केली आहे। या कारवाईत सुमारे 58 लाखांच्या दारूसह 69,60,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय। मुंबई गोवा महामार्गावर वारगाव येथे बुधवारी मध्यरात्री 1 वाजता ही कारवाई करण्यात आली आहे। मागील काही दिवसांपासून वातावरणात सातत्याने बदल होत आहेत। अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा निर्माण झालाय। वातावरण बदलामुळे पुढील 2 ते 3 दिवस पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टीवर आणि कोकण किनारपट्टी भागात पावसाची शक्यता आहे। वैभववाडी राजापूर अर्बन बँक समोरील रस्त्यावर दुचाकीवरून पडून महिलेचा अपघात झालाय। रस्त्यावर असलेल्या खड्ड्यामुळे हा अपघात झालाय। या अपघातात महिलेच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे। याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।